ह्यामधून बघणार आहोत ॲसेलरेशन काय असतं. सो टेक अ 1 meter long plastic tube and cut it lengthwise into 2 halves. Take one of the channel shape piece. सो एक प्लास्टिक ट्यूब घ्यायची आणि त्याला 2 हाफमध्ये कट करायचं अँड प्लेस वन ऑफ इट्स एंड ऑन टू द ग्राउंड अँड होल्ड द अदर ॲट सम हाईट फ्रॉम द ग्राउंड. सो एका एंडला आपण ग्राउंडवर ठेवायचं अँड दुसऱ्या एंडला आपण एका हाईटवरती पकडायचं. सो टेक अ स्मॉल बॉल अँड रिलीज इट फ्रॉम द अपर एंड ऑफ अ चॅनल अँड ऑब्झर्व द व्हेलॉसिटी ऑफ अ बॉल ॲज इट रोल्स डाऊन अलॉंग द चॅनल. सो एक स्मॉल बॉल घेऊन आपण त्याला रोल करायचं आणि त्याची व्हेलॉसिटी कॅल्क्युलेट करायची. सो इज द व्हेलॉसिटी सेम ॲट ऑल पॉईंट्स. सो प्रत्येक पॉईंटवर व्हेलॉसिटी सेम असते का, मीन्स ह्या पॉईंटवर, ह्या पॉईंटवर, ह्या पॉईंटवर आणि इथे खाली ग्राउंडवर. सो द आन्सर इज नो. व्हेलॉसिटी इज नॉट द सेम ॲट ऑल प्लेसेस. बिकॉज जेव्हा आपण बॉलला रिलीज करतो तेव्हा त्या टॉपवरती त्याची स्पीड असते ती कमी असते. जसं जसं तो खाली रोल करत जातो तशी त्याची व्हेलॉसिटी इन्क्रीज होते इन द मिडल अँड मग तो ग्राउंडवरती रीच करतो अँड स्टॉप ॲज द व्हेलॉसिटी बिकम्स द 0. सो द प्रिव्हियस ॲक्टिव्हिटी गिव्स अस द कन्सेप्ट ऑफ ॲसेलरेशन. आता जे आपण ॲक्टिव्हिटी बघितली त्याने आपल्याला ॲसेलरेशन काय आहे हे कळतं. So the rate of change of velocity is called as a acceleration. So velocity जसे change होते त्याला आपण म्हणतो acceleration. Acceleration is change in velocity per unit time. So if the initial velocity of a body is u and after time t it attains a velocity v. So the acceleration काय येणार u minus v divided by t, because acceleration change in velocity आहे आणि आधी velocity u होती नंतर ती v झाली. So velocity मध्ये किती चेंज झालं v minus u. सो ॲक्सेलरेशन युनिट काय आहे मीटर्स पर सेकंड स्क्वेअर. सो स्क्वेअरला सेकंड्सला वरती घेतलं सो इट इज s⁻². सो इफ द व्हेलॉसिटी ऑफ एन ऑब्जेक्ट चेंजेस ड्युरिंग द सर्टेन टाइम पिरियड देन इट इज सेड टू हॅव अ ॲसेलरेटेड मोशन. सो व्हेलॉसिटी ऑब्जेक्टची चेंज होत असली एका पर्टिक्युलर टाइम पिरियडमध्ये तेव्हा आपण म्हणू शकतो की ते जे मोशन आहे ऑब्जेक्टचं ते ॲसेलरेटेड मोशन आहे. अँड ऑब्जेक्ट इन मोशन इट कॅन हॅव 2 टाइप्स ऑफ ॲसेलरेशन. फर्स्ट, if the velocity changes by equal amounts in equal time intervals, object is said to have uniform acceleration. And if the velocity changes by unequal amount in equal time intervals, the object is said to have a non-uniform acceleration. So first case मध्ये काय आहे, जी velocity change in velocity आहे, जे v minus u आपण बघितलं ते प्रत्येक ह्याच्यामध्ये इक्वल आहे, दॅट इज कॉन्स्टंट आहे. सो त्याला आपण म्हणू शकतो की युनिफॉर्म ॲसेलरेशन. वेरॅज जर ते प्रत्येक वेळेस आपण कॅल्क्युलेट करत असू तर चेंज इन व्हेलॉसिटी डिफरंट असेल त्याला आपण म्हणतो नॉन युनिफॉर्म ॲसेलरेशन. सो पॉझिटिव्ह, निगेटिव्ह अँड झिरो ॲसेलरेशन काय असतं आपण बघूया. सो एन ऑब्जेक्ट कॅन हॅव अ पॉझिटिव्ह ऑर निगेटिव्ह ॲसेलरेशन. सो वेन द व्हेलॉसिटी ऑफ एन ऑब्जेक्ट इन्क्रीजेस द ॲसेलरेशन इज पॉझिटिव्ह. In this case, the acceleration is in the direction of velocity. So जे आपण एक्झाम्पल घेतलं बॉल रोलिंग डाऊन, सो त्यामध्ये जे ॲसेलरेशन होतं आणि ते व्हेलॉसिटी होती त्या दोघांचंही डिरेक्शन सेम होतं. जर व्हेलॉसिटी इन्क्रीज होत असेल तर ॲसेलरेशन पॉझिटिव्ह असतं. सो व्हेलॉसिटी वेन द व्हेलॉसिटी ऑफ ऑब्जेक्ट डिक्रीजेस विथ टाईम इट हॅज अ निगेटिव्ह ॲसेलरेशन. सो निगेटिव्ह ॲसेलरेशनला आपण डिसेलरेशन पण म्हणतो आणि त्याचं डिरेक्शन असतं ऑपोजिट टू द डिरेक्शन ऑफ व्हेलॉसिटी. So if the velocity of an object does not change with time, it has a zero acceleration. Means velocity जर चेंज होत नसेल सो त्याचा v minus u जे आहे वरती त्याची व्हॅल्यू तर 0 येणार. सो ॲसेलरेशनची व्हॅल्यू सुद्धा